नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आजची आपली रुचकर मेजवानी आहे गाजर मटारची भाजी आणि ही मला शिकवले माझ्या आईनी आणि माझ्या आवडीची आहे। पण ह्यात मी एक कमालीचं साहित्य वापरणार आहे, त्याचं नाव आहे मॅगी मसाला ए मॅजिक। तर चला सुरुवात करूया। आपण इथे घेऊया 2 टेबलस्पून तेल। अगदी सिंपल भाजी आहे ही। पाव टीस्पून आपण इकडे हळदी पावडर घेऊया आणि त्यावर लगेचच आपल्याला घालायचे 2 कांदे बारीक चिरलेले। इथे मी 2 टोमॅटो घेतलेत बारीक चिरलेले, 7 ते 8 पातीचे कांदे आणि आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे। दिसायलाही मस्त दिसते, कलरफुल आणि लागतेही तेवढी छान ही भाजी। आता आपण यात घालूया चवीप्रमाणे थोडेसे मीठ आणि कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे शिजवून द्यायचा नाहीये, कारण अशीच खायला ही भाजी खूप सुंदर लागते। कांदा असा आपल्याला खाताना लागला पाहिजे, टोमॅटोही लागला पाहिजे, थोडासा शिजवायचा आहे तो। इथे मी 3 गाजर घेतले होते आणि ते बारीक असे चौकोनी तुकडे केलेले आहेत। मिक्स करायचे आणि ही भाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची, पाणी वगैरे कुठेही घालायचं नाहीये। इथे मी घेतले पाव किलो मटार सोलून घेतलेला आहे आणि ह्यात घालूया 1 टीस्पून लाल तिखट। आता हे मस्तपैकी मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे ह्याच्यावरती आणि मग शिजवून द्यायचं। त्यामुळे आधी आपण मिक्स करून घेऊया। आणि तुम्हाला मी म्हटलं ना की ह्याच्यात मी एक स्पेशल इन्ग्रेडियंट्स घालणार आहे, मॅगी मसाला ए मॅजिक। हे मसाला वापरण्याचं कारण असं आहे, कारण हा जो मसाला आहे हा 10 निवडक मसाल्यांपासून बनवलेला आहे आणि त्यामुळे जेवण आपलं एकदम लज्जतदार होतं। त्यामुळे ही भाजी मस्त लज्जतदार बनणार आहे, तर आपल्याला ही थोडीशी शिजवून द्यायची आहे। आता ह्याच्यावर आपण झाकण देऊया आणि थोडा वेळ वाट बघून शिजवून द्यायची आपल्याला। ह्याच्यात मी एक मस्तपैकी जो मसाला घालणार आहे, स्पेशल मसाला मॅगी मसाला ए मॅजिक। ह्याच्याने काय होतं की आपलं नेहमीचं जे जेवण असतं, डाळ असो भात असो किंवा आपली कुठचीही भाजी असो, त्यात हा थोडासा मसाला घातला ना की ते जेवण एकदम रुचकर आणि एकदम चविष्ट बनतो। 2 मिनिटांमध्ये आपली आता भाजी तयार होणार आहे आणि आता वेळ आलेली आहे मेन इन्ग्रेडियंट्स टाकायची, म्हणजेच मॅगी मसाला ए मॅजिक। आता आपण मिक्स करून घेऊया। तर काही मिनिटातच आपली ही भाजी तयार झालेली आहे। मस्तपैकी वाफ अशी आलेली आहे, छान असा अरोमा इथे पसरलेला आहे। पण थोडी वाट बघायची आहे, गॅस बंद करूया। मी आता हे काढून घेते भाजी ह्या बाउलमध्ये। चपात्या आलेल्या आहेत, पण काय माहिती आहे का, मला ही भाजी नुसतीच खायला खूप आवडते। तर आधी आपण ही काढून घेऊया भाजी ह्याच्यामध्ये। सगळे मसाले आले की ती भाजी छान होतेच। आता मी थोडी माझ्यासाठी घेणार आहे। आता ह्याच्यावर झाकण देऊया, हे थोडंसं बाजूला ठेवूया। थोडंसं फूक मारत मारत मी ही भाजी खाणार आहे। भाजी अप्रतिम झालेली आहे आणि हे श्रेय जातं फक्त मॅगी मसाला ए मॅजिक ह्या मसाल्याला। तर तुम्ही पटकन हा मसाला घेऊन यायचे आणि ही भाजी करून बघायची। आणि हा मसाला भारतात सगळीकडे मिळतो, अगदी ऑनलाईनही मिळतो, त्यामुळे तुम्ही ऑनलाईनही मागवू शकतात। त्यामुळे ही भाजी करा, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे। आणि आता आपण भेटायचं आहे रुचकर मेजवानीच्या पुढच्या भागात माझ्या किचनमध्ये। तोपर्यंत बाय।